In last lecture, we had discussed about some accounting standard concept. Today we will discuss some important concept on which the accounting books are recorded. कौन-कौन सा concept है? The important concept है business entity. बिजनेस एंटिटी का मतलब होगा इट इज रिलेटेड विद द बिजनेस यूनिट एंड इट शोज दैट द बिजनेस इज सेपरेट फ्रॉम द ओनर द बिजनेस इज सेपरेट फ्रॉम द ओनर वेन एवर यू रिकॉर्ड द ट्रांजेक्शन्स यू रिकॉर्ड ओनली बिजनेस ट्रांजेक्शन नॉट अ पर्सनल ट्रांजेक्शन मुकेश अंबानी एंड रिलायंस कंपनी बोथ आर डिफरेंट The transactions are related with the Mukesh Ambani personally, not recorded in the business. Mukesh Ambani purchased a car for personal use. That will not be recorded in the books of account because it is for the personal use. But if Mukesh Ambani is using that car for the business purpose, it is clearly mentioned, then it will be recorded in the books of account. Are you getting my point? Because the owner of the business and company both are different. Assets transactions record kara, je record je transactions business related hai. Hai concept mane je kutha relate hai. The accounting standard mane hai concept sangitle. Tumhi kashe transaction record karta na kay dakshata ghyayche. What kind of things you should consider while preparing the books of account? So first one is only the transactions related with the business are recorded in the books of account. Personal transactions are not related with the books of account. Now, example dile, half of the building is used for the business office and other half is building used for the residential purpose. If the total rent of building is 50,000, 25,000 is considered. Simple. A building is there. Okay. To the number. What is the name? Mr. Samadhan is a businessman. He have a building, two floor building. He have a two floor building and first floor is used for the office and on the second floor he have his own residence. He lives with his mother, father and sibling, brother or sister, whatever it is. He is living with his family. Now the building is took on the let out. Okay, rent originally. Let out. Rent originally. The building's rent is suppose 30,000. He mentioned in his books of account that rent is 30,000. Is that okay? It is absolutely wrong because 30,000 is not used by the 30,000, whatever the full building is not used by the business. The business is an artificial person. Huh? The business will say that, Are Mr. Samadhan, Mr. Arjun's building ba prayo. Business ka Mr. Samadhan ka? Are Mr. Samadhan, Mr. Arjun's building ba prayo. Arjun tu ba prayo. आर्ध भाड़ तू दे मी का दे बिजनेस असं म्हणू शकतो का म्हणू शकतो बिजनेस इज एन आर्टिफिशियल पर्सन त्याला तोंड नाहीये नाक नाहीये कान नाहीये पण आपण त्याला माणसासारखंच ट्रीट करतो आर्टिफिशियल पर्सन आहे आणि बिजनेस म्हणतं की मी आणि तू दोघही वेगळे अर्ध तू राहिलास ना अर्ध घरामध्ये
अर्ध वाढ टू वर अर्ध मी बढ़तो बिजनेस मध्ये किती रेकॉर्ड केलं ते फक्त 15,000 50% 10 रुपये एकच वापरत असेल तर त्या प्रपोर्शन मध्ये बिझनेसच फक्त अमाऊंट रेकॉर्ड केला जाईल रेंटचा. मिस्टर समाधानपूर्वक कार त्या कारचा पेट्रोलचा खर्च महिन्याचा पेट्रोल डिझेल जे काही आहे ते महिन्याचा पेट्रोलचा खर्च 2,000 रुपये किती हजार रे 2,000 रुपये समाधान ठेवला बिझनेस मध्ये हिशोब बिझनेसचा हिशोब मिटला का नाही समाधान लग्नात जातो रिलेटिव्हच्या समाधान आई वडिलांना फिरवायला घेऊन जातो समाधान गाडीवर मित्रांसोबत फिरायला जातो आणि खर्च कुठं लावतोय आपल्या बिझनेसला. बिझनेस म्हणतात तसं नाही करायचं का नाही करायचं तू वैयक्तिक कामाला करायला मग समाधान म्हणला अरे बिझनेस मी तर क्लायंटला सुद्धा भेटायला गेलो हे तुझ्यासाठीच नव्हे. मग बिझनेस म्हणाला मग तू जेवढं जेवढे काम माझ्यासाठी केलास ना तेवढंच पैसा इकडे लावायचा आणि क्लायंटला वगैरे इकडे तिकडे जायचा हिशोब काढला समाधान बसून ऑन अँड ऑफ ते पैसे 1,500 रुपये समाधानला हे करावे लागतील 500 रुपयेच काहीतरी हिशोब चुकतो का नाही रे. हे सगळे जे चालू आहे ना हे सगळ्या कॉन्फिडी ज्याच्यात येतात त्याला म्हणतात बिझनेस इनक्रीज. समजा गेले सगळे बुक्स ऑफ अकाउंट प्रिपेअर करताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. नेक्स्ट पॉइंट आहे मनी मेजरमेंट. नेक्स्ट पॉइंट काय आहे मनी मेजरमेंट. मेजरमेंट म्हणजे मोजणे पैशात मोजता येणारेच आयटम्स बुक्स ऑफ अकाउंट मध्ये रेकॉर्ड करावे. कळतं काय म्हणतो जे आयटम्स पैशामध्ये मोजता येतात बुक्स ऑफ अकाउंट मध्ये फक्त पैशात मोजता येणारे अकाउंट रेकॉर्ड करायचे आहे. माझ्या क्लास मध्ये हा क्लास आहे माझा सेपरेट पर्सनल क्लास आहे माझा बेंचेस आहेत जेवढे आहेत समजा 20 आहे हा स्टँड आहे डस्टर आहे मार्कर आहे बुक आहे डायस आहे बोर्ड आहे हे सगळं माझं बोर्ड टेबल मोबाईल मोबाईल स्टँड फॅन फक्त लिहिलं पण अमाऊंट माहिती रेकॉर्ड करता येते तुम्हाला त्याची अमाऊंट द्यावी लागेल. जर अमाऊंट असेल एखाद्या आयटमची तरच तुम्हाला रेकॉर्ड करता येते का अकाउंट हे फक्त पैशामध्ये मोजता येणाऱ्या घटकांनाच मेन्शन करू देत पैशामध्ये जर त्याची मोजणी करता येत नसेल तर ते रेकॉर्ड केले जात नाही. समजलं की नाही समजलं आहे त्या कॉन्सेप्टला काय म्हणतात मनी मेजरमेंट कॉन्सेप्ट. थोडक्यात घेऊन घेत चला रनिंग नोट्स मी सांगितले तुम्हाला आज तुम्हाला लक्षात आहेत पण भविष्यापर्यंत लक्षात राहायला पाहिजे. इंटरव्ह्यू मध्ये विचारू शकतात तुम्हाला यू आर द स्टुडंट ऑफ कॉमर्स टेल मी व्हॉट इज मनी मेजरमेंट कन्सेप्ट. सर मला माहिती पण लक्षात येत नाही का लक्षात येत नाहीये कारण की ते डोक्याच्या डेस्कटॉप मध्ये आहे. काय सांगितलं मी तुम्हाला कुठं असायला पाहिजे होतं ई ड्राईव्ह मध्ये कॉमर्सचा बेस आहे. पिलर सोडतो का नाही बिल्डिंग मध्ये अजून एखादा फ्लोर बांधायचा असेल म्हणून हे बेसिक आहे. बेसिक तुम्हाला कुठे ठेवावं लागेल ई ड्राईव्ह मध्ये परमनंट तुमच्या डोक्यात असला पाहिजे जोपर्यंत तुम्ही कॉमर्स विद्यार्थी असतो तोपर्यंत. मनी मेजरमेंट कन्सेप्ट सांग रे बिझनेस एंटिटी म्हणजे काय मी अचानक अकाउंट शिकवता शिकवता विचारू शकतो का रे सांगता आलं पाहिजे रे समजा की नाही समजा कोणालाही विचारू शकतो सांगता आलं पाहिजे. मनी मेजरमेंट कन्सेप्ट पैशामध्ये मोजता येणाऱ्या फक्त ट्रान्झॅक्शन्सला आयटम्सला अकाउंट मध्ये रेकॉर्ड केलं जातं सोपं आहे.
पाठ करने की जरूरत नहीं है, कॉन्सेप्ट दो क्या पहला पाइजे कौन सा, जो पूछा ट्रांजेक्शन पूछा है कौन सा। नेक्स्ट है कॉस्ट कॉन्सेप्ट, कॉस्ट कॉन्सेप्ट काय म्हणतो, कॉस्ट कॉन्सेप्ट द बिजनेस ट्रांजेक्शन आर रेकॉर्डेड ऑन द हिस्टोरिकल कॉस्ट। What is historical cost? History, you know history? Itihas. I have purchased this marker for rupees 50, 50 rupees khareedi kele. Today I want to sell this marker. Will I get 50 rupees? Are you getting my question? I have purchased this marker for rupees 50. How much? Marker ki price kiti hai apnaya? Rupees 50. Mala jar aaj marker vikaycha hai, koni 50 rupaye dete kare mala? Kay mhanta? Mr. Samadhan la vikaycha, mi mhanlo Mr. Samadhan, tumhi pan tuition chalu kela? तुम्ही पण क्लास चालू करा, तुम्हाला मार्करची गरज पडणार आहे, हे मार्कर तुम्ही घ्या, मला पैसे द्या, मी 50 ला घेते। समाधान काय म्हणतं, पंडित सर मला वेळ सोडून जातो काय, 50 रुपयाची वस्तू नाही आता ही, तुम्ही घेतली होती 50 ला, आज त्याची किंमत 30 रुपयेच आहे। अजून महिन्याभरानंतर विचारलं तर समाधान बदलतंय, त्यावेळेस 30 रुपये महिनाभर वापरलात 22 रुपये देतो, परत महिन्याभरानंतर समाधान म्हणते आता 15 रुपये देतो, परत महिन्याभरानंतर विचारलं ते म्हणत पंडित सर आता काय भेटत, 22 रुपये 30 रुपये 50 रुपये काय होत, 50 रुपये होती किंमत, होती ना हिस्ट्री, हिस्टॉरिकल कॉस्ट। आज मार्केटमध्ये किती किंमत आहे, 30 रुपये मार्केट व्हॅल्यू। मग मी अकाउंट मध्ये माझ्या बुक्स ऑफ अकाउंट मध्ये 50 रुपयाने रेकॉर्ड करू का 30 रुपयाने रेकॉर्ड करू, 50 हिस्टॉरिकल कॉस्टनेस रेकॉर्ड करायचे, कळलं का मी काय म्हणतोय, नेहमी बुक्स मध्ये हिस्टॉरिकल कॉस्टने रेकॉर्ड करायचे ट्रान्झॅक्शन। मार्केट व्हॅल्यू तर बदलू शकते, अजून आपण मार्केट मध्ये विकायला काढलीये का, नंतर फरक पडणार आहे, सध्या तर आहे ना, बुक्स ऑफ अकाउंट मध्ये नेहमी ट्रान्झॅक्शन हिस्टॉरिकल कॉस्टने रेकॉर्ड करायचे। इथे एक एक्झाम्पल दिले बघा, काय म्हणतो ते एक्झाम्पल, फर्निचर कॉस्ट चेक्स फॉर रुपीज 3 लाख, फर्निचर कितीला घेतलाय 3 लाखाला, आज त्याची रेकॉर्ड केली तर मार्केट व्हॅल्यू 1 लाख रुपये आहे, 3 लाख लिहू का 1 लाख लिहू, 3 लाख, 1.5 लाख झाल्यानंतर 1.5 लाख लिहू का 1 लाख लिहू, 3 लाख लिहू, 3 लाख, आता कमी झाली तर ठीक आहे, वाढलं तर आता माझ्याकडे जागा होती, बिझनेस आहे ना, माझ्या बिझनेस मध्ये मी एक जागा घेतली होती, प्लॉट घेतला होता, रिकामा प्लॉट, बाजूचा प्लॉट माझा आहे, खरं सांगा तुम्ही, बाजूचा प्लॉट जो ना माझाच आहे असं समजा, तो प्लॉट मी घेतला होता 10 लाख रुपये, आज त्या प्लॉटची किंमत झाली 12 लाख रुपये, 12 लाख रुपये 10 लाख, 10 लाख हिस्टॉरिकल कॉस्ट। आता तुम्हाला कन्फ्युज होणार नाही ना रे, कधीच कळायला ना रे, नेहमी ट्रान्झॅक्शन हिस्टॉरिकल कॉस्ट रेकॉर्ड करायचे, कोणत्या कॉन्सेप्ट मध्ये सांगितलंय, ही कॉन्सेप्ट आहे कॉस्ट कॉन्सेप्ट। कोणी जरी विचारलं अरे हिस्टॉरिकल कॉस्ट हे काय केलं, अरे कॉस्ट कन्सेप्ट आहे, कुठे सांगितले, अकाउंटिंग स्टँडर्ड मध्ये सांगितले, वाच अकाउंटिंग स्टँडर्ड 1 डिस्क्लोजर ऑफ अकाउंटिंग पॉलिसी, याच्यामध्ये लिहिलंय
की कॉस्ट कॉन्सेप्ट मध्ये हिस्टॉरिकल कॉस्टनेस नेहमी ट्रांझॅक्शन रेकॉर्ड करायचे. मनी मेजरमेंट पैशामध्ये मोजता येणारे ट्रांझॅक्शन फक्त रेकॉर्ड करायचे. बिझनेस एंटिटी कंपनी आणि बिझनेस मॅन, कंपनी आणि बिझनेस मॅन वेगळा आहे. मुकेश अंबानीवर केस करत नाही तुम्ही रिलायन्सचा जिओ कार्ड जर तुम्हाला प्रॉब्लेम देत असेल. तुम्ही म्हणतात का मी मुकेश अंबानीवर केस केली, तुम्ही कोणावर केस करता? रिलायन्स कंपनीवर. समजा की नाही समजा रे? झाले तीन पॉइंट. चौथा सांगा कन्सिस्टन्सी कन्सेप्ट. कन्सिस्टंट कोणी आहे का असा? सर मी बिझनेस चालू करतो, बघा चार पाच वर्षात बंद पडते माझा बिझनेस. तुम्ही बघाच बाबा माझा अभ्यासात रस नाही, मला मोबाईलची दुकान टाकली. प्रत्येक 11वी 12वी बी कॉम्पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा फेवरेट बिझनेस असतो मोबाईल. मोबाईलची दुकान टाकायचं लोक नको, शिकत नसेल तर मोबाईलची दुकान टाका. का? तिथं बसून फेसबुक व्हॉट्सअप इंस्टा वापरता येत है ना. सोशल मीडियाचा खूप मोठा प्रभाव आहे आपल्या जीवनावर. आता बाबाने विचारलं बिझनेस किती दिवस करशील रे? बघा बाबा माझ्यावर विश्वास ठेव, पाच वर्षात बिझनेस बंद पडून जातो असं म्हणेल का कोणी? मग तो काय म्हणतो, त्याच्या डोक्यात काय असतो? माझा बिझनेस अगदी मला तर कामाला येईलच, माझ्या पुढच्या पिढीला पण कामाला येईल, अनंत काळापर्यंत टिकेल. काळ किती? 20 वर्ष 10 वर्ष. त्याच्या डोक्यातच नाही, ते काय म्हणतात? बिझनेस चालत राहील. पहिल्या वर्षी एवढा प्रॉफिट, त्याच्या डोक्यात इमॅजिनेशन असतं. पहिल्या वर्षी एवढा प्रॉफिट, दुसऱ्या वर्षी एवढा, तिसऱ्या वर्षी एवढा, चौथ्या वर्षी एवढा, पाचव्या वर्षी एवढा, 10 वर्षानंतर एवढा, 11 वर्षानंतर एवढा, 50 वर्षानंतर तर मी मुकेश अंबानी. मग फक्त बिल गेट भरायचं राहत बघून बिल गेट बघून. कोणीही चांगले स्वप्न बघतो है ना, त्याचा अर्थ काय? तो बिझनेस जेव्हा करतोय तो असा विचार करूनच बिझनेस करतो की कन्सिस्टंट राहील माझा बिझनेस, चालूच राहील माझा बिझनेस, अनंत काळापर्यंत टिकेल माझा बिझनेस. म्हणून तो बुक्सा पाहून तयार करतो ना, है ना. तुम्हाला जर कळालं की माझं जीवन आता फक्त 2 वर्षाचं राहील, एक मूवी बघतात ना रे, हिरोला कळत डॉक्टर साहेब येतात बाहेर, क्या हुआ डॉक्टर साहब मुझे क्या हुआ, क्यों खून की उल्टी हुई डॉक्टर साहब मुझे आप परेशान मत हुई बैठिए, क्या हुआ डॉक्टर साहब मुझे, मुझे लगता है आपको ब्लड कैंसर. लोग संगीत वगैरह वास्तव आल त्याचा जीवनातून रस तुटून जातो, त्याला जीवनाचं वाटत नाही का? त्याला कळालंय मी आता 2-3 वर्षाचाच या पृथ्वी तलावर माझं जीवन आहे, है ना. इमोशनल मुवमेंट. तुम्हाला जर कळलं माझा बिझनेस 2 वर्षानंतर बंद पडणार आहे, तुम्ही काय म्हणता? कशाला रेकॉर्ड करायचं ट्रान्झॅक्शन, काय करायचं रेकॉर्ड करून ट्रान्झॅक्शन, जेवढे तेवढे चेंज करा मजा. पण तुम्ही जर विचार केला की माझा बिझनेस हा कॉन्सिस्टंट आहे, टिकत राहणार आहे, अनंत काळापर्यंत टिकणार आहे, लॉंग टर्म आहे, तर तुम्ही बुक्स ऑफ अकाउंट तयार करतात. मग तुम्ही बुक्स ऑफ अकाउंट का तयार करायला तरी कोणी विचारलं तर तुम्ही काय म्हणतात? अरे कॉन्सिस्टन्सी कन्सेप्ट, कॉन्सिस्टन्सी. अकाउंटिंग स्टँडर्ड मध्ये म्हणलंय की तुम्ही बिझनेस मध्ये अकाउंट का तयार करावे, कारण की तुम्ही विचार करता तुम्ही बिझनेस अनंत काळापर्यंत टिकवणार आहे, लॉंग टर्म पिरियड टिकवणार आहे. तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहे तुमच्या बिझनेससाठी. नेहमी प्रत्येक बिझनेस मॅन जेव्हा बिझनेस स्टार्ट करतो तो पॉझिटिव्हच असतो, म्हणून तर ग्रँड ओपनिंग ठेवतो, बरोबर आहे ना? समजा की समजा. म्हणून बुक्स ऑफ अकाउंट तयार करतात. कोणी विचारलं तुम्हाला बुक्स ऑफ अकाउंट का तयार करतात? कन्सिस्टन्सी कन्सेप्ट. घेऊ पुढचा पॉइंट, सगळ्यांना कळायला रे एकदम व्यवस्थित. पुढचा पॉइंट आहे कन्झर्वेटिझम. कन्झर्वेटिझम कन्सेप्ट काय म्हणतं? आता तुमच्या डोक्याचे स्वप्न आहे जेवढा पण तुमच्या डोक्यात एक काय म्हणतो त्याला इमॅजिनेशन असतं, मी किती प्रॉफिट कमवणार
पप्पा 10 लाख रुपये पैसा लावत असा आयडिया असतो, 10 लाख रुपये पैसा लावतो, एका वर्षात 12 लाख रुपये प्रॉफिट, म्हणजे 2 लाख रुपये प्रॉफिट. बघा तुम्ही 12 लाखाचा टर्न ओव्हर पूर्ण टाकतो, होत नाही एवढं पैसे काढायचे ना आधी, म्हणून प्रॉफिट चांगला लागतोय. मग नंतर काय पुढच्या वर्षी 15 लाख टर्न ओव्हर, म्हणजे 5 लाखाचा प्रॉफिट, त्याच्या पुढच्या वर्षी बघा डबलच करतो प्रॉफिट, विश्वास करतो. आणि हा पट्ट्या प्रॉफिट होतोय असा विचार करून अकाउंट मध्ये आधीच प्रॉफिट घेत चाललाय, प्रिफर करत चाललाय प्रॉफिट, चालतंय का? आपण काय म्हणतो, अरे राजा तुला अजून प्रॉफिट झाला नाही की रे? नाही झालं तर काय होईल की, मला माझ्यावर आत्मविश्वास आहे, कितीतरी आत्मविश्वास राहिला तरी रेकॉर्ड करायचा नाही प्रॉफिट, कितीतरी आत्मविश्वास राहिला. कळायला मी काय म्हणतो, किती जरी पॉझिटिव्ह थिंक केला, खूप पॉझिटिव्ह आहे तुम्ही तुमच्या जीवनासाठी, तुमच्या बिझनेस मध्ये 100% उज्ज्वल भविष्य आहे तुम्हाला माहिती आहे, आणि असेल सुद्धा पण प्रॉफिट अँटिसिपेट करून अंदाज लावून प्रॉफिट रेकॉर्ड करायचा नाही. डोंट रेकॉर्ड प्रॉफिट, बाय इमॅजिनेशन. सिंपल भाषेमध्ये सांगतो, इमॅजिन करू, प्रॉफिट रेकॉर्ड करू नका. समजा की नाही समजा? मग मिस्टर समाधानचा एक मित्र होता, भरपूर निगेटिव्ह विचार करते असतात ना असे, त्याला काय रे समाधान किती प्रॉफिट होत आहे? तुम्हाला 2 लाख रुपये प्रॉफिट करतो त्या वर्षी, बघतो पुढच्या वर्षी 3 लाख, नंतर 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख, बघतो कसा बिझनेस करतो असं म्हणाला. आता त्याला म्हणलं रेकॉर्ड कर की मग तुझ्या अकाउंट मध्ये एवढा प्रॉफिट होणार आहे, म्हणून तो म्हणाल नाही रे माझे हात बांधलेले, कोणी बांधले रे तुझ्या बुक्स ऑफ अकाउंट मध्ये रेकॉर्ड करायचं नसतंय असं अकाउंटिंग स्टँडर्ड मध्ये लिहिलंय, प्रॉफिट इमॅजिन करून द्यायचा नसतंय. आणि ते म्हणाला अरे वेडे मला तर वाटतं तुझा बिझनेस फेल होतो, मला काय वाटतंय तुझा बिझनेस फेल होतोय, तू कशाला म्हणणार असेल, मी तुझे जे ट्रान्झॅक्शन बघायलो हे बघायला ते बघायलो, आणि समाधानला पटल्यावर का बिझनेस मध्ये नुकसान होऊ शकत. त्याने जे गुड्स विकलं होत कस्टमरला, कस्टमर म्हणाला 3 महिन्यात पैसे देतो, देत नाहीये. दुसरा कस्टमर गायबच आहे, तिसरा कस्टमर येतोय रोज